मालवणी कांडे चोर. ओ शिट, घड्याळ पण विसरले. शिट, भाईचा फोन. हा, हॅलो भाई. हॅलो, माल काय रावलो? माझी माणसं माल घेऊन येतो. इतको वेळ कसं लागता? भाई आता लॉकडाऊन चालू आहे भाई, तुमका माहिती आहे ना. माझे सगळे कनेक्शन चोकअप झाली हो. माल किती हा? 1 किलो पर्यंत अरेंज केलंय. काय 1 किलो? हा आण, ऍडजस्ट करतोय. हा भाई, ठेवतोय. صعيدي وبناخد البورسعيدي والشباب मारलं की टॅक. मारलं की टॅक. ते का मारलंस? माता किती नाही मारू. अरे भाई थंय वाईट बघता. एवढं उशीर कसं राहिलो रे तुका? अरे छोटा भाई, लॉकडाऊन असा, वाटेत पोलीस असत, कसे इलवते आमचे आमका माहिती. मी मळासून मळ्यात पाणी होता, पाण्यात चिखल होत, चिखलात कमळा अरे याचं तोंड गप कर. असं करता मेलो म्हणून एका मार नाही ना. देवा लय मोठं काम केलंस. भैयाच थांबा, पेमेंट घेऊन येते. किती किलो हा? भाई भाई उद्या काय? हा भैया. काय आणलं तर ती
उद्या जाम चांगलं नस पण आज कॅडबरी खाऊया अरे छोटा भाई लॉकडाऊन असा वाटे पोलीस आमका इलवते आमच्या आमका इला